नमस्कार, सीमाच पेस्टी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर दिवाळीच्या फराळाला तर मी सुरुवात केलेलीच आहे आणि रोज रेसिपी बनवून मी तुमच्यासोबत शेअर करते। तर आजची माझी रेसिपी आहे करंजीचे सारण। तर करंजीचे सारण बनवताना मी काही टिप्स सांगणार आहे आणि खूप दिवस टिकण्यासाठी काय करायचे आणि ते कशा पद्धतीने बनवायचे या सर्व टिप्स मी या रेसिपीमध्ये सांगणार आहे। तर सारण मी दोन प्रकारचे बनवणार आहे। तर भरपूर दिवस हे टिकणारे सारण आहे। करंजी अगदी खुसखुशीत होणार आहे या सारणाने। तर हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ लास्टपर्यंत बघावा लागेल। चला तर मग आता करंजीचे सारण बनवायला सुरुवात करूया। तर आता आपण पहिल्यांदा तूप घेऊया। तर इथे मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे पॅनमध्ये। तर या तुपावरती आपण आता रवा भाजायचा आहे। तर कमीत कमी तुपाचा वापर करून आज आपण हे सारण बनवणार आहोत। तर आता तूप वितळलेलं आहे आणि 1 वाटी मी इथे रवा घेतलेला आहे। तर रवा आपल्याला एकदम बारीकच घ्यायचा आहे, रवा मोठा इथे घ्यायचा नाही। तर तुपामध्ये आता आपण हा रवा घालूया आणि आता दुसरी वाटीही रवा घालूया। तर रव्याला आपण सोनेरी रंग येईपर्यंत छान खरपूस भाजून घ्यायचा आहे। तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि कंटिन्यू आपल्याला रव्याला हलवायचं आहे। कंटिन्यू आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे। तर सोनेरी रंग यायला सुरुवात झाली की छान असा सुगंध सुटतो, खमंग वास सुटतो या रव्याचा, म्हणजे रवा आपला भाजत आलेला आहे असं समजावे। तर रवा बऱ्यापैकी आपला भाजत आलेला आहे। तर थोडंसं अजून तूप लागत आहे। तर इथे मी 1 चमच्यावरून अजून तूप घातलेलं आहे। तर आपल्याला लागल तसंच आपल्याला तूप घालायचं आहे, पहिल्यांदा जास्त तूप घालायचं नाही। तर तुम्ही पहिल्यांदाच तूप जास्त घातले आणि रवा भाजला तर पूर्णपणे रवा तूप शोषून घेतो आणि तो भाजला जात नाही, नुसता कचकच लागतो आणि तूप ओलसर असं लागतं त्याच्यामध्ये। त्यामुळे आपल्याला थोडं थोडं घालून भाजायचं आहे। तर तुम्ही बघू शकता आता भाजलेला रवा आणि पहिला घेतलेला रवा आहे। तर पांढरा कलर पहिल्या रव्याचा आहे आणि हा आता सोनेरी कलर आलेला आहे। तर अशा पद्धतीने आपल्याला हा छान रवा भाजून घ्यायचा आहे। तर आता थंड करण्यासाठी मी काढून घेतलेला आहे रवा। तर त्याच पॅनमध्ये मी आता सुकं खोबरं घालत आहे। तर इथे मी पूर्ण 1 गुंड असतो नारळाचा सुक्या खोबऱ्याचा, तो मी इथे किसून घेतलेला आहे। तर 2 वाट्या आहेत या सुक्या खोबऱ्याच्या। तर सुक्या खोबऱ्याचा किस पण आपल्याला छान खरपूस रंगा येईपर्यंत भाजायचा आहे। खोबरं भाजताना पण आपण घ्यायची काळजी आहे, कारण की पटकन ते करपू शकतं, म्हणून पटकन आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे आणि हे काढून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे हे खोबरं छान भाजून घेतलेलं आहे। तर आता त्याच पॅनमध्ये आता आपण खसखस भाजून घेऊया। तर इथे मी थोडीच 1 चमचा खसखस घेतलेली आहे। तर हलकीशी आपल्याला रोस्ट करून घ्यायची आहे। तर खसखसमुळे खूप छान टेस्ट येते करंजीला। तर खसखस भाजून झालेली आहे। आता 1 चमचा मी इथे तूप घातलेलं आहे आणि काजू बदामाचे तुकडे काही करून घेतलेले आहेत, ते आता आपण तुपावरती छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया। तर हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, क्रंची होईपर्यंत। तर आता हे काढून घेऊया। तर नंतर घालायचे आहेत मनुके। तर थोडंसं तूप घातलेलं आहे आणि थोड्याशा तुपावरती आपण हे मनुके छान परतून घेऊया। तर मनुके छान फुललेले आहेत, तर काढून आता घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपलं छान सारण पहिलं भाजून झालेलं आहे। तर आता दुसरे सारण आपण आता साहित्य भाजून घेऊया। तर इथे मी 1 वाटी भरून पांढरे तीळ घेतलेले आहेत। तर हे तीळ गावरान आहेत, अतिशय चविष्ट लागतात। तर तीळ भाजायला खूप काही वेळ लागत नाही, पटकन भाजले जातात। तर तुम्ही बघू शकता तीळ आता भाजायला सुरुवात झालेली आहे। तर तीळ उडतात, म्हणून काय करायचं, तर वरती असं झाकण धरायचं आणि तीळ एका हाताने असं मिक्स करत राहायचं, म्हणजे हलवत राहायचं, म्हणजे तीळ पूर्णपणे गॅसवरती वगैरे बाहेर असे उडणार नाहीत। म्हणून एका हाताने वरती झाकण धरायचं आहे आणि एका हाताने हे हलवत राहायचं आहे, म्हणजे भाजत राहायचं आहे। तर आता आपण हे तीळ काढून घेऊया। नंतर घालूया इथे शेंगदाणे। तर अर्धी वाटी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत। तर तिळाच्या निम्मे आपण इथे शेंगदाणे वापरलेले आहेत। 1 वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे। तर शेंगदाणे पण आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत। तर बघू शकता शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत।
तर आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊया. तर हे तीळ, गूळ आणि शेंगदाण्याचं सारण आहे. तर आपण आज 2 प्रकारचे सारण बनवणार आहोत. तर रव्याचे सारण आणि तिळगुळाचे सारण. तर आता खोबरं घातलेलं आहे. तर अर्धी वाटी मी इथे सुक्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे किसून. तर खोबरं पण आपल्याला छान तांबूस कलर येईपर्यंत, सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर आता इकडे आपला रवा पण छान थंड झालेला आहे. तर लक्षात घ्या एक टीप, थंड झाल्यानंतरच आपण यामध्ये पिठी साखर घालायची आहे. तर आता जे आपण खोबरं भाजून घेतलेलं होतं ते हाताने आता क्रश करून घेऊया. तर मिक्सरचा वापर करू नका, असं अर्धवटच आपल्याला क्रश करून घ्यायचं आहे. तर भाजलेल्या रव्यामध्ये आता हे खोबरं घातलेलं आहे. नंतर घालूया आपण भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स आणि नंतर घालूया आपण मनुके. तर मनुके तळलेले होते. तळल्यानंतर त्याचा आकार चेंज झालेला आहे. तर फुगलेले होते. नंतर थंड झाल्यानंतर ते चेपटले जातात. तर अशा प्रकारे आपण सर्व साहित्य घातलेलं आहे. सर्व साहित्य घातल्यानंतर ते मिक्स करायचं आहे आणि नंतर शेवटी आपण साखर घालणार आहोत. तर पिठी साखर इथे मी घालत आहे. तर 1 वाटी मी इथे पिठी साखर घेतलेली आहे. तर आपण आता चाळून घ्यायची आहे, कारण की चाळलेलीच होती. पण जेव्हा आपण साखर बारीक करून ठेवतो डब्यामध्ये तेव्हा ती एकत्र जमलेली असते. म्हणून गाठी होऊ नये म्हणून आपल्याला ही चाळून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण दुसरीही वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे. तर आता आपल्याला साखर किती लागत आहे हे पाहणार आहोत आपण. तर 1.5 वाटी मी साखर इथे घातलेली आहे. तर अजून किती लागत आहे आपण टेस्ट करून बघणार आहोत. तर आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे गोडीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर पुन्हा अर्धी वाटी राहिलेली होती तीही मी आता चाळून घालत आहे. म्हणजे मला इथे पिठी साखर 2 वाटी लागलेली आहे. तर 2 वाटी रव्याला 2 वाटीच मी इथे पिठी साखर वापरलेली आहे. तर अशा प्रकारे सर्व साहित्य घालून झालेलं आहे. तर नंतर घालायचं आहे इथे मिल्क पावडर. तर मिल्क पावडर हा न्यू इन्ग्रेडियंट आहे सारणामध्ये घालण्याचा, कारण की नेस्लेची मी इथे मिल्क पावडर वापरलेली आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीची इथे वापरू शकता. तर आता इथे इलायची पावडर 1 चमचा घातलेली आहे स्वादानुसार. तर मिल्क पावडर घातल्यामुळे अतिशय टेस्टी आणि खमंग सारण लागते. खूप छान क्रीमी असे लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे आपलं इथे रवा खोबऱ्याचं सारण तयार झालेलं आहे. तर आता आपण दुसरे सारण बनवूया. तर इथे भाजलेले तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. तर 2 स्टेपमध्ये आपण हे बारीक करून घेणार आहोत. तर राहिलेले थोडेसे मी अगदी ठेवलेले आहेत, ते वरतून मी अख्खे घालणार आहे तीळ. तर आता तीळ बारीक करून झालेले आहेत. अर्धवटच बारीक करायचे आहेत, जास्त पण फाईन पेस्ट करायची नाही. तर आता नंतर घालायचे आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे. तर शेंगदाणे पण आपल्याला जाडसर वाटायचे आहेत पहिल्यांदा आणि नंतर त्याच शेंगदाण्यामध्ये वाटलेल्या अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. तर आता पल्स मोडवरती आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. जास्त पण फाईन पेस्ट बनवायची नाही. अर्धवट आपल्याला हे मिक्स करायचं आहे, फक्त गूळ मिक्स होईपर्यंत. तर बघू शकता रवाळ पद्धतीने मी हे बारीक केलेलं आहे. तर जे राहिलेलं शेंगदाण्याचा कूट आणि गूळ होता तोही इथे मी घातलेला आहे. तर इथे मी 1 वाटी गूळ घातलेला आहे. तर 1 वाटी तिळाला 1 वाटीच गूळ मी इथे वापरलेला आहे. तर अशा प्रकारे इथे सारण सर्व मी मिक्सरमधून बारीक केलेलं आहे. तर गूळ घातल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरमधून फिरवायचं आहे, अगदी जाडसर. जास्त पण आपल्याला हे बारीक करायचं नाही, रवाळ पद्धतीने हे बारीक करायचं आहे. तर इथे सर्व मिक्स करून झालेलं आहे. जे मी तीळ ठेवलेले होते थोडेसे ते मी आता वरतून घालत आहे. तर ते करंजी खाताना आपल्याला समजले पाहिजे की हे तिळाची करंजी आहे, म्हणून स्वाद पण छान लागतो अख्खे तीळ घातल्यानंतर पण. आणि स्वादानुसार मी इथे वेलची पावडर घातलेली आहे. तर इथे सर्व साहित्य मिक्स करून झालेलं आहे. तर आता थोडंसं हलक्या हाताने आपण हे मिक्स करून घेऊया. तर खमंग असं हे सारण तयार झालेलं आहे. तर आता आपण डिशमध्ये हे सारण दोन्ही पण काढून घेऊया. तर रवा खोबऱ्याचं मी आता सारण काढत आहे. तर खूप छान खमंग आणि टेस्टी बनलेलं आहे हेही सारण. तर या सारणाला काहीही होत नाही, महिनाभर टिकू शकते. तर अशा पद्धतीने खुसखुशीत करंजीसाठी आपलं रवा खोबऱ्याचे सारण तयार आहे. तर आता आपण तिळगुळाचं सारण काढून घेऊया.
तर तिळगुळाचे सारण तर अतिशय टेस्टी आणि खमंग लागते. तर आपल्या आरोग्यासाठी तर हे अतिउत्तम आहे गुळाचं सारण. तर आता हे काढून झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण महिनाभर टिकणारे 2 प्रकारचे सारण आज पाहिलेले आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. अगदी महिनाभर टिकते आणि खूप काही साहित्य लागत नाही आणि झटपट बनणारे आहे आणि खमंग आणि मस्त अशी करंजी बनते. तर तुम्हीही येत्या दिवाळीला अशा पद्धतीने हे सारण बनवा. तर ही सारणाची रेसिपी खूप सोपी आहे, महिनाभर टिकते आणि खमंग आणि खुसखुशीत करंज्या बनतात. अशा पद्धतीने तुम्हीही बनवा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.